एसटी कर्मचाऱ्यांच्या संपावर अद्यापही कोणताही तोडगा निघालेला नाही, त्यामुळे कोल्हापूर विभागात आज नवव्या दिवशीही एसटीची सेवा बंद राहिल्यानं प्रवाशांना खासगी वाहनांचा आधार घ्यावा लागला. एसटी कर्मचारी संघटनेसोबत परिवहन मंत्री अनिल परब यांच्या दोन बैठका झाल्या, मात्र विलिनीकरणाच्या मागणीवर कर्मचारी ठाम राहिल्यानं कोणताही तोडगा निघालेला नाही, त्यामुळे कर्मचाऱ्यांनी संप सुरूच ठेवलाय. कोल्हापूर विभागात गेल्या 9 दिवसांपासून संप सुरू असल्यानं दिवसाला 50 ते 60 लाख रुपयांचं नुकसान होतंय. मागण्यांसाठी आतापर्यंत कर्मचाऱ्यांनी गोंधळ, जागर, भजन, पूजा केली, तरीही अजून कोणताही तोडगा संपावर निघालेला नाही. उद्या 10व्या दिवशी कोल्हापूर आगारातच रक्तदान शिबिर घेण्याचं नियोजन सुरू असल्याचं कर्मचाऱ्यांनी सांगितलं.